गोंयांत काले जात्रांक सुरवात जाल्या। काले जात्रांक गोंयांत जितले म्हत्व आसा तितलेच हांगच्या पारंपारीक दिवजांक लेगीत म्हत्व मेळ्ळा। काल गोंयच्या चडशा देवळांनी पारंपारीक दिवजां पेटयली। बायलांनी भांगरा शिंगरांनी नटून थटून उजवाडाच्या उत्सवात वांटो घेतलो। पळयात। एक गावात एक दुधा उत्सव म्हणजे सत्कृत पंचायतान तसेच कांदळी देवाकडे बी आसा। कांदळीवास देवाकडे जे असता ते एक ओटी भरण्याचो कार्यक्रम जाल्लो असता आणि ती ओटी भरल्याच्या आणि तसेच तर आता एक भजनाचो कार्यक्रम आसा आणि भजन आमचे गोंयाचे जे कलाकार आसा गावपी बरे आसात श्रद्धा शेटकार, अनुषा चांगदो, साबाचार्य, उद्देश पेडणेकर बी अशा यांच्या या गायक कलाकारांचो गायनाचो कार्यक्रम दवरलेलो आसा। भक्तिगीत आणि आमचे नाट्यगितां बी असे
आणि त्याच्यानंतर 12 पेलेचा आरत जावंक दी कांदेवासाकडे आणि ती श्रेणी पण ते लोक तिचं वयता सत्पुरुषाकडे आणि सत्पुरुषाकडे जे असा ते दिवजा उत्सव त्याच्यानंतर सुरू जाता. ते दिवजा सत्पुरुषाच्या सांगणा गाराणा बोलणा करून ते दिवजा बाहेर काढले जातं आणि ती आज मोर्जेची जे पंचायतन सत्पुरुष ब्राह्मण मोरदाई भूमिका काळ भैरव या 5 देवळांची दिवजा पिले वयतात. गोवा 365 खातीर गोंयभरच्यान आमचे खबराकार.